नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्रँड नवीन न्यू व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज सकाळी मित्रांनो जे पिल्ले सोडते, पिल्लांना खुराक लावते, तर ते सर्व या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ते कसं होते। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर हे बघा, सध्याचं आता सर्व बकऱ्या आतमध्ये आहे। हे बघा, जे आपल्या 2 जनलेल्या होत्या मित्रांनो, ते सुद्धा आतमध्ये आहे। हे बघा, त्यांचे आता पिल्ले आले की नाही मित्रांनो, तर ते लवकर सोडायचं। आणि जे आपले याच्यापेक्षा मोठे होते मित्रांनो या बकऱ्यांचे, ते सुद्धा त्या पिल्ल्या तिकडे कोंडून आहे। तर बघा, आता छोटे पिल्ले आपले आलेले आहेत, जे या बकऱ्याचे जनलेले होते। हे बघा, तर हे बघा मित्रांनो, हे आहे आपला रिझल्ट। जे आपली हरणी बकरी जनली होती मित्रांनो, हे या बकरीचे आहे मित्रांनो। हे दोन्ही आहे मित्रांनो, दोन्ही बोकडच आहे, ते पण या बकरीचे आहे मित्रांनो। तर बघा, किती छान असा आपल्या फार्मवर रिझल्ट आलेला आहे। तर मित्रांनो, सुलतानचेच आहे आपल्यात, तरी सुलतानचे हे बघा किती छान आहे। आणि हे अजून एक आलेलं आहे, ते या बकरीचं। तर हे बघा, हे आणि हे 3 पिल्ले झालेले आहे मित्रांनो। 2 बकऱ्या जनल्या आणि एक आपली हरणी बकरी, तिनं 2 दिले, आणि जी आपली दुसरी काळी जनली होती मित्रांनो, तिनं 1 दिलं। तर हे बघा, आणि हे बघा, तर आता सर्वांना बाजूला घेऊन हे बघा, आता इथे पिल्ले मित्रांनो, आणि हे बघा इथं 1 आहे आणि हे दुसरं। तर हे बघा मित्रांनो, आता या बकरीची तुम्हाला सांगलं होतं की हिची डिलिव्हरी होती, आणि तिनं छानपैकी एक पाट दिलेली आहे मित्रांनो। हे बघा, आता दूध पित आहे सकाळच्या वेळी। आणि आपल्या हरण्या बकरीनं मित्रांनो 2 पिल्ले दिलेले आहेत, तिची पण डिलिव्हरी झाली होती। आणि हे बघा, आता छानपैकी ते दूध पित आहे मित्रांनो सकाळच्या वेळी। हे बघा, छानपैकी त्याची आई मित्रांनो त्यांना दूध पाजत आहेत। आणि दुसरं अजून याच्या बक्के पिल्लेसुद्धा यायचे आहे मित्रांनो। हे बघा, यांनी सुद्धा वाट पाहत आहे, याचे सुद्धा पिल्ले आपण त्याच्यामध्ये कोंडत असतो। बघा, किती छान मस्त पीत आहे मित्रांनो। आणि हे बघा मित्रांनो, हिचं दूध पाहू शकता मित्रांनो, खूप जास्त दूध आलेलं आहे। कारण मित्रांनो, आपण दररोजचा खुराक देतो मित्रांनो, खुराकाचा हा फायदा आहे मित्रांनो। तर बघा, खुराक दिल्यानं असा फायदा होते। बघा, किती छान असं दूध आलेलं आहे मित्रांनो। आणि आपलं पिल्लूसुद्धा छान पीत आहे, ते 2 पिल्लेसुद्धा पीत आहे। आता मित्रांनो, यांना सोडू, जे आपले छोटे पिल्ले होते ते यामध्ये कोंडलेले आहे। तर थंडी होते मित्रांनो जास्त। हे बघा, तर हे बघा, इकडं आपले राहते मित्रांनो, जेवढे 7 पिल्ले आपले आतमधले राहते ते सर्व पिल्ले मित्रांनो इकडं राहते। हे बघा, हे बघा, सर्व जेवढे आपले 7 पिल्ले होते मित्रांनो, ते कारण थंडीचा वेळ आहे आणि इकडं सोडलं की नाही मित्रांनो खूप थंडी लागते, त्याच्यामुळे आम्ही इकडं ठेवत असतो। तर हे बघा, जेवढे आपण पिल्ले सोडले होते हे ते पीत आहे, हे सुद्धा पीत आहे, हिचे सुद्धा 2, आणि हिचे सुद्धा पीत आहे मित्रांनो। आणि तिकडं बघू शकता बोरच्या पलीकडून सुद्धा ते सुद्धा प्यायला लागलेत, आणि बाहेर पण आपले प्यायला लागले। ते आता छोटे पिल्ले 3 दिवसाचे आपण त्याला बाहेर मित्रांनो, आणि हे मोठे आहेत त्यामुळे आपण त्याला आतमध्ये ठेवत असतो। हे बघा, छानपैकी पीत आहेत। हे बघा, कसे वाकडे प्यायला लागले मित्रांनो, कारण रात्रभर मित्रांनो तिथंच राहते, म्हणून दूध प्यासाठी सोडलंय की धावतच येते। आणि हे बघा, अजून आपल्या गोठ्याची झाडझूड सुद्धा झालेली नाही, थोड्या वेळामध्ये याला खुराक टाकायचं मित्रांनो, आणि थोड्या वेळामध्ये खुराक टाकायचं, आणि मग पुन्हा याला बाहेर सोडायचं छान उन्हामध्ये, कारण आता इथं जर जास्त वेळ ठेवता येणार नाही, मग झाडझूड होते। तर हे बघा, सगळे पिल्ले पित आहे। आणि बघा, आपला मिल्खा सुद्धा पित आहे मित्रांनो। बघा, मिल्खा, आणि बाहेरचे सुद्धा सर्व मित्रांनो पियायला लागले। ये इकडे चलो, चल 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 चला इकडे, चला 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 चला।
तर आता मित्रांनो सर्व बकऱ्याला सोडण्याची वेळ झाली, कारण आता खुराक मित्रांनो आपण दुपारून टाकू. आता तर सध्याच्या बकऱ्याला उन्हामध्ये बाहेर काढायचे मित्रांनो. हे बघा आता सर्व बकऱ्या मित्रांनो आपल्या बाहेर निघते, कारण उन्हामध्ये मित्रांनो आता थंडी आहे आणि उन्हामध्ये छानपैकी बाहेर बसते. तर आपल्या सर्व बकऱ्या निघलेल्या आहेत आणि हे बघा सर्व जेवढा काही आपल्या बकऱ्या होत्या मित्रांनो सर्व पिल्ले सोबत सगळ्या बकऱ्या निघलेल्या आहे आपल्यात. आणि जे आपल्या जनलेल्या होत्या मित्रांनो हेवाल्या त्याने सुद्धा बाहेर काढायचं आणि जे छोटे पिल्ले आहेत त्याला सुद्धा न्यायचं, कारण उन्हामध्ये मित्रांनो छानपैकी त्याला उन्हामध्ये ठेवता येते थंडीच्यानं. तर चला आता सर्वाला आपण बाहेर घेऊ. तर हे बघा आता सर्व पिल्ल्यांना आणि बकऱ्यांना आपल्या इकडं आणलेलं आहे. तर हे बघा सर्व आपल्या बकऱ्या मित्रांनो छानपैकी उन्हामध्ये उभ्या राहते. हे बघा 2 पिल्लेसुद्धा आलेले आहे आणि इथंसुद्धा आलेलं आहे. तर हे बघा हे दोन आहे मित्रांनो हरण्या बकरीचे यावाल्या 2 बोकडे आहे मित्रांनो आणि 2 बोकडे दिले. आणि हे जे आपली काळी बकरी आहे तिनं तिच्या आवानीच मित्रांनो छान काळीच पाठ दिलेली आहे. हे बघा ते पाठ आहे मित्रांनो आणि हे 2 बोकडे आहे हिच्यावाले. आणि बघा याचं दूध बघू शकता किती छान दुधीनं ओवा केलेला आहे आणि बघा किती छान आपल्या पिल्लूच आलेला आहे. आणि याची सुद्धा 2 बोकडे खूप छान आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो 9 वाजताच्या आपल्या सर्व बकऱ्या आता चरण्यासाठी गेलेल्या आहे. तर आता आपले जेवढे पिल्ले होते मित्रांनो इथं ते सगळ्या आता घरी नेऊन ठेवलेले आहे. आणि जेवढे ते आपल्या बकऱ्या होत्या मित्रांनो सोबत पिल्ले चरणारे ते आपले सगळे घेऊन गेले आहे. तर चारायला कोण घेऊन जाते तर माझे पप्पा घेऊन जाते मित्रांनो. ते बघा आणि हे बघा छानपैकी आता गेलेले आहे चरण्यासाठी. आता पुन्हा येते मित्रांनो 12 वाजता. तर पुन्हा भेटू आता आपण 12 वाजता.